पौर्णिमा, वटची पूजा होते इकडे, नवऱ्याची पण पूजा होते. बापरे पायाला हात लागले. नदीतले खाडीतले मासे हे पण अशा पावसाळी सीझनलाच मिळतात. होय होय. हे बघा हा एवढा फणस आमच्या इकडे 100 रुपयाला मिळतो. ओनली 100 रुपीज. चला आज आमच्या इकडे गेस्ट नाही, तर आता मी गेलो तो फिश मार्केटला अजून लोकल फिश बघण्यासाठी की अशा फिशेस आहेत जे ह्याच या 1.5 महिन्यात मिळतात. तर ही किती बोलतात ना गोष्ट आहे की तुम्ही ह्याच महिन्यात ती येऊन फिश खाऊ शकता, अदरवाईज त्या फिश तुम्ही खाऊ शकत नाही. तर काल आपल्या गेस्टला, आता जे अलिबागचे गेस्ट होते जे काल त्यांचे रिव्ह्यू पण आला, त्यांना ते लोकल फिश आवडले. मी सुद्धा खाल्ले, भरपूर चविष्ट. आणि तुम्हाला तो एक रेट सांगतो, 800 रुपये किलोचे मासे होते ते. 800 रुपये किलो म्हणजे पापलेटच्या लेवलचे मासे झाले. ते ह्या सीझनला मिळतात. आता परत मी 2-3 प्रकार माशांचे आणले आहेत, तुम्हाला मी दाखवतो. पण इकडे काय दाखवतो, आमचे सनफ्लावरला बघा पाणी द्यायची गरज नाही, खत टाकायची गरज नाही, फक्त मला वाटतं महिन्यानंतर जरा कपड्याने पुसायची गरज आहे. हाईट वाढणार नाही, हाईट शॉर्ट होणार नाही. कसं वाटतं तुम्हाला सनफ्लावर? मस्त वाटतं ना, पिवळं पिवळं. हे छान वाटलं जरा. ते पूर्ण घरात हे सुटून, पूर्ण आमच्या घरात माझ्या ते सुटून दिसतंय. चला हे दाखवतो. फिश दाखवतो. फिश तर बघा इथे फिश आलेली आहे आपली. ओके, तर पहिला फिश आहे जे मम्मी ओळखते का बघूया. मम्मी तुला मी आता दाखवतोय. हा, ती फिश मम्मीने लगेच ओळखली पाहिजे. येस, काजलने ओळखलेली आहे ही आणलेली कड्यावरून समजते. येस, हे बोन म्हणजे फ्राय करून खाल्लात ना, किंवा हे जी बिर्याणी चावून खाल्लात तरी पण काटा पण नाही, तो लागत नाही. हे जी तुम्ही बिर्याणी पण बनवू शकता. होय. आणि हे जर आता तुम्हाला सांगतो, हे असं राईस बनवायचं असला, पुलाव राईस, तरी पण मस्त. तर हे मासे रेग्युलर नसतात, असतात तेव्हा असतात. सीझन नाही, हे पावसाळी नाहीत, पण असतात तर असतात, नाही तर नसतात असं. आणि माझ्या ताईचे, माझ्या बहिणीचे हे आवडीची, एकदम आवडीची, म्हणजे तिला बोल ना मुशी आहे जेवणात, फिश मध्ये तर तिला भरपूर आवडेल. आणि शार्क मासा पण बनवतात. ह्या माशाला घेऊन मला ताईची भरपूर आठवण आहे. माशाची आठवण नाही येत, पण ताईची आठवण आहे ह्या माशाला घेऊन. बाकी कोणत्या गोष्टीला घेऊन ताईची आठवण येत नाही मला. ऐकलं काय? फक्त हा मासा दिसला की ताई बोलेल रोज मुशी आण. हा चला, हा एक मासा झाला. आता ह्याच्या बाजूला ताटं भरत नाही. दुसरा मासा मी आता ओढतो आहे. तू सकाळी आणलेले तेच आहेत ना? नाही, वेगळे मासे ते बघा, काळे मासे. हा हे बघा, हे पण नदीतलेच मासे. हा, नदीतले खाडीतले मासे हे पण अशा पावसाळी सीझनलाच मिळतात. हे बघा, आपण त्याला परत जिवंत करूया. हे एकच मासा जर गळायला लागला ना घरीला, तर काय बापरे मोठा कौतुक असतो गावात. गळ टाकून बसतात ना नदीत. वरती दाखव. म्हणजे मम्मी काय म्हणते की गळ टाकतात म्हणजे फिशिंग करतात ना नदीमध्ये. एखादा पण मासा मिळाला किंवा भेटला असा तर माणूस खुश, लय खुश. आणि या एका माशाबरोबर 7-8 माणसं जेवतील. आणि मी किती मासे आणलेत माहितीये काय? मुंडीवर सांगतो, 1 2 3 4 5 6 फिश आणलेत. हे बघा, लोकल फिश. त्यानंतर अजून आहे एक असं कॉम्प्लिमेंटरी काहीतरी पाहिजे ना, तर मी आणलेलं आहे कालवी. हे कालवा मला भरपूर आवडतं. शिंपले, शेलफिशेस, कालवी हे प्रकार मला भरपूर आवडते. बघा दिसते ना मस्त ना, मोठे मोठे. गेलेलो कुठल्या तरी बीच वर, तर मी पहिल्यांदाच पप्पूला ती कालवा मागितली, पण ते मला त्याची प्राइस बीच मी बघितली नाही. फक्त कालवा पाहिजे म्हणून मागितली. मला सांगतो, ज्या हॉटेलमध्ये बसलो होतो, नॉर्मल हॉटेल होता, एक बीच टच हॉटेल होता. मी जाणून बुजून मागवत नव्हतो तिकडे, कारण 4-5 वर्ष अगोदरची गोष्ट आहे, जेव्हा मी एवढं पण कमवत नव्हतो, तेव्हा ते 6 पीस दिले होते. त्यावेळी त्यांचे 420 रुपयाचे 6 पीस होते ते. कालवं हे पण मोठे असतात ना, ते मोठे डझन मध्ये मिळतात, हे पाकिट मागे मिळतात. जर तुम्ही रत्नागिरीमध्ये येताय, तुम्ही फिश लवर असाल, तर ह्या कालवी पण ट्राय केली पाहिजे. पण ज्यांनी खाल्लीच नाही ना, त्यांना आवडू शकते किंवा नाही आवडू शकते. चला, अशा गोष्टी आता बनवून दाखवत नाही, बनवून झाल्यावर खाताना दाखवतो. तोंडाला पाणी सुटलं पाहिजे. हे बघा, हे ऑटोमॅटिक आहे बघा आमचं. बघा
थोडं पाणी असं वरती येतो का त्याला माहित नाही तुला असं पायपात असलेला हे फिश मसाल्याने रेड झाले की त्याचा रेड कलरच आहे. हे आपल्या लोकल फिश सोबतच हे आयटम आहे. मुशी मसाला आणि फिश करी गरम आहे ना. फिश करी गरम आहे ना. चिकन वाटतं. या थालीला नाव द्यायचं गावठी थाली. गावठी मच्छी थाली बरोबर ना. कॉम्बिनेशन एक राईस आणि विदाउट राईस छान आहे ना. चला आज आहे काय वटपौर्णिमा. वटची पूजा होते इकडे. नवऱ्याची पण पूजा होते. बापरे पायाला हात लागले वर्षाने. जर तू खा काहीतरी पहिला. नाही तू खा तू खा. हे मला खायला सर्व ते तू सगळं खायचं. 5 पदार्थ 5 फ्रुट्स आहेत त्याच्यात. 5 फ्रुट्स असतात. मँगो, ऑरेंज, बनाना, ऍपल आणि जॅकफ्रूट, फणस. तरी करवंद बिरवंद या टायमाला नाही. करवंद नाही तर जांभळं करवंदा हे असतं सगळं गावी. हा आता कसं मुंबईची पोरगी तर मुंबईची फळं. फळं मी चाललेत पण. तर कसं वाटतंय गुढीपाडवा बोलतोय वटपौर्णिमेची साडी छान आहे. पाऊस किती पडत होता म्हणून ती पूर्ण रेडी नाही झाली. आता थांबला म्हणून पटकन जाऊन आली. पटकन चान्स अरे आमच्या इकडे वडाची पूजा करतात ना. वड आहे ना. नाही तर कसं दारात टाळी आणून पण पूजा करतात. समोरच आहे वडाचं झाड. Your destination is on the right. बघा माझ्या पाठीत दिसतंय काय हे. बघा रत्नागिरीमध्ये आता तुम्ही वॉटरफॉल बघायला येऊ शकता. आम्ही पण वॉटरफॉल बघायला आलोय. बघा एकदम मस्त. म्हणजे पावसाचे बघण्याचे हे वेगवेगळे अट्रॅक्शन. एकदम छान वाटतंय बघा. एकदम सर्व हिरवगार आणि एकदम मस्त. धबधबे बघायला तर तुम्ही सुरुवात करू शकता रत्नागिरीमध्ये. बघा आम्ही पण जास्त काय थांबलो नाही. 5-10 मिनटं थांबलो. पण 5-10 मिनटं बघून पण डोळ्याला जेवढा आनंद होतो ना ते म्हणजे आपल्या शब्दात आपण सांगू नाही शकत. रोज टेन्शन आपण बघत राहतो. टेन्शन असतं जीवनात. थोडंफार काहीतरी 2 मिनटं आपल्या डोळ्यांना जर आराम द्यायचं असं बघून काहीतरी. आवाज बघण्यात एकदम मस्त वाटतं. ते वाईट पाणी. आणि हा फक्त पानवलचा धबधबा फक्त पावसाळी चालू असतो. पाऊस नसला की हा धबधबा नसतो. हा वरतून पाणी असं साठून बघा केवढा धबधबा आला आहे. आणि मग असा तो खाली पाणी जातो. फक्त पावसात हे 2-3 महिने हा वॉटरफॉल आहे. चला तुम्हाला मी आता रत्नागिरीतला दुसरा वॉटरफॉल दाखवतो. नाचणे वॉटरफॉल. ह्याच्या पुढची काही 2-3 मिनटं ही तुमची. मी काहीच बोलणार नाही. तुम्ही फक्त बघा. म्हणजे डोळ्यांना किती छान वाटेल. नैसर्गिक वाटते बघा तुम्ही. बघा वॉटरफॉल सुरू झाला तिकडून. वाव बघण्यासारखं एकदम.
हे बघा पाण्याचा धबधबा तिथे आहे, पण यायचा रस्ता पण बघून ठेवा. हे बघा चढ उतार आहे. तुम्ही म्हणाल की आपला प्लेन रस्ता आहे, येऊन लगेच आपल्याला धबधबा दिसेल असं नसतं. इथे आलात की ह्याच्या पलीकडे तर जाऊच नका, तिथे राहून पण तुम्ही बघू शकता. पण जास्त पाऊस असेल तर हा रिस्की होतो भरपूर. हा वॉटरफॉल हा इनिशियल पावसाचा पिरियड आहे. पावसाची सुरुवात आहे तरी वॉटरफॉल एवढा आहे. हा एवढा धबधबा वाढेल ना नंतर हेवी पावसात की भरपूर हेवी होईल. हे रिस्की होतं. ओके, हे रत्नागिरीमध्येच आहे आपल्या. हे पायऱ्या बघून ठेवा. एवढे तुम्हाला चढ उतार वरतून आहे, ते वरतून एवढा तुम्हाला चढ उतार करायला लागेल, तेव्हा जाऊन तुम्ही इथे पोचाल. नाही यायला जमलं तर नका येऊ, मी तुम्हाला दाखवलेलं आहे बघा. हा पण एवढा रस्ता बघा, वरतून तुम्हाला चालत यायचं आहे. ह्याला पण 3-4 मिनटं लागतील तुम्हाला चालायला. पण बघण्यासारखं बघा, किती छान वाटते असं बघायला. एंट्री बघा, इकडे आपली गाडी लावलेली आहे आणि हा एंट्री आहे इकडचा. असं चालायला लागतं जरा भरपूर. चला आलो आहे आणि मी बघा व्लॉग करत करत बोलत येते, म्हणून मला जरा असं दमायला किंवा असं बोलतात ना, सास चढ गई है असं झालेलं आहे. हेवी पावसात हे भरपूर रिस्की आहे. ओके, नाचणे वॉटरफॉल तर स्किप केला तरी चालेल. बघायचं काय व्लॉगमध्ये बघितलं आहेत. आणि अति करायचं नाही कुठेच. बोलतात ना, अति तिथे माती. इथे तर अति तिथे संपला तुमचा विषय सर्व. एवढं रिस्की आहे. जर घसरून खाली गेलं तर डायरेक्ट मुंबईला भेटाल. ओके, तर आपलं हे पण काम आहे की सांगणं, कचरा टाकू नका कुठेच परिसरात आजूबाजूला. व्यवस्थित सर्व आपापली काळजी घ्या. आणि हेवी वॉटरफॉलमध्ये बघायचा प्रयत्न करा, आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका. गावकऱ्यांना कशी सवय असते, बाकीच्यांनी जास्त रिस्क घेऊ नका इकडे. आगे सोनू शिकाई येतो इथे. चांगली एका माणसाने दिली. बघा मी आता फिश मार्केटला आलो आहे आणि आमच्यासाठी खेकडे घेतलेत बघा मी खायला. हे बघा, हे काय खेकडे आहेत बघा, जिवंत आहेत ते. एकाला जर पकडलात, तिकडे कापायचं सुरुवात आहे. एक कापायला घेतले, हे कापा त्याचे खेकडे. ह्या माशाचं नाव काय? त्याचं नाव रुपजा. काय रुपजा? आणि दुसरं नाव काय? दुसरं नाव तांबोशी. तांबोशी मासा, तांबोशी. आणि इकडे आपलं कांटा जे आपण फ्राय करू, हे कांटा आहेत. बाबू देता इकडे हे घे. हे कांटा ते हे कांटा आहेत बरोबर. काय होता ओय बारीक मासे, काय ते नाव? ये बघ त्यांच्याकडे पण बघतो. आणि बघा हे छोटे आहेत ना, हे आपले माकुल असतात ना, ते आहेत. ते छोटे माकुल आहेत ना, हे नाही माकुल आहे ते, पण ते कापलेले माकुल आहेत. हे पावसाळी मासे बघा एवढे असे मिळतात. मोठे मोठे आयटम नाही मिळणार तुम्हाला इकडे. काय बारीकच. अजून त्यांच्याकडचं दाखवतो. तुम्ही सोला बघा, इकडे हे तसरे मुले पण आहेत बघा. हे आपण हेल्दी असतात. नॉर्मल मुलापेक्षा हे मुलं चांगले बघा, तसरे मुले. आणि हे वाटे त्यांच्याकडे असे आहेत बघा. 150 रुपये वाटा बरोबर ना? या कमी करून पण देतील, पण आता सध्या महागाई आहे, पण 150 रुपयाला मिळेल. ह्यांच्याकडून मी हे पण घेतलं बघा. हे काड साफ करून ठेवलेले आहेत बघा सर्व. काड आणि इतर आपले हे सुकवलेले मासे. आणि फिश मार्केटला बोंबील आज जास्त कोणी नाही हो, आज जास्त कोणी नाही. हे पण आम्ही घेतले 2 वाटे. मग एवढे सर्व असतात फिश मार्केटला.
मला परत याचं नाव सांगा. नाव तांबूस तांबोशी मासा बघा, हे 100 रुपयाला पडतो. हा तांबोशी आहे ना, हा ह्यालाच कापून हे वाटे केले आहेत. आणि हा तारवू मासा रोहू. हे पावसाळे असे मासे आहेत बघा. 300, 300, 250, 300ला मिळेल तुम्हाला. हे 100 रुपये वाटे. बघा अनप्लॅन्ड मार्केट शॉपिंग झालेली आहे इकडे. इकडे काय घेतलेलं आहे आपले, हे आंबे घेतलेले आहेत. आंबे ओके, हे घ्या. आता आंबे कोण खाणार आहेत? सर्वजण. पेरू आवडतो तुला? होय, ह्यात एक पेरू आहे बाई, एक पेरू थांबा. पकड पकड. मम्मी हा बघ, तू पेरू आवडतो ना तुला? त्याला एक पेरू बोललो. किती पैसे तर बोलतो जाऊ दे, पैसे नका घेऊ, कारण ते आंबे घेतले ना भरपूर. आणि मेन तुम्हाला दाखवतो, हा एवढा फणस 100 रुपयाला कोण देतं मला सांगा. हा बघा, हा एवढा फणस आमच्या इकडे 100 रुपयाला मिळतो. ऑनली 100 रुपीज. तू खाणार आहेस बुबू? खाणार आहेस? हे घ्या. मी एका हातात पकडलं, तू 2 हातात पकडा. ते पकडण्यासारखं वजन आहे भरपूर. ऑनली 100 रुपीज. बाकी आता पटापट नेतो. हे बघा आपल्या इकडे स्पेशल टोस्ट जे मिळतात ते मी परत आपल्याला भेटलेले आहेत. ते आपल्याला घरगुती खायला बारीक मेथी आणलेली आहे बघा. इकडे कॉर्न संध्याकाळी चहा बरो. हे बघ काजल, बॉईल करून कॉर्न किंवा कॉर्नची भजी. आणि हे काय सांग, हे काय? सुरण फ्राय करायला. बटाटा फ्राय करण्यापेक्षा सुरण फ्राय. ह्याचा सूप बनवणार आहे फ्लावरचा. हे कोणाला आवडतं? आंबट नसतं हे कोणाला आवडतं? काय ते ड्रॅगन. मग ड्रॅगन सारखं आग काढतं. ये. आणि हे बघा, बाकी हेल्दी गोष्ट पण मी आणले बघा. हे नाही हेल्दी बघा, हे आवळा पण आणलेत. आवळा तुम्ही म्हणता, ह्याचा ज्यूस आम्ही पितो बघा. तुम्ही पण घरगुती असे फ्रेश आंबल्याचे ज्यूस पित राहा. आणि हे काप करायला आणि आपले लसूण. अशी आपली शॉपिंग. सोबतच आपल्या दिलूबाईसाठी सर्वांसाठी मच्छी घेतलेली आहे. आणि माझ्यासाठी खेकडे घेतलेले आहेत ते बघा. आणि हे बघा, हे कार्ड पण घेतलेलं आहे. कार्ड. अशी आपण शॉपिंग करून ठेवतो. हे थोडेसे महाग पडले बघा. 300 रुपये पाव म्हणजे 1200 रुपये किलो इकडे पडले. साफ बीफ केलेले आणि जरासे जाड आहेत ते घेतलेले आहेत. आणि हे आपले सर्व मच्छी. अशी आपली शॉपिंग झालेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही या. तुम्ही विचाराल गेस्ट कोण आहे, तर गेस्ट कोणी नाही. 4-5 दिवस आमची सुट्टी आहे. हे सर्व आमच्यासाठी शॉपिंग केलेली आहे आम्ही. हा ओढेल. हे बघा, ह्याच्यात एकात खेकडे आहे, एकात मच्छी आहे आणि एकात शिंपळे आहेत, तसरे मुले. आणि हे कार्ड आहे. मग आता टेन्शन नाही ना पावसात का नाही भेटलं किंवा नाही मिळालं काय तर असं. चला बुबू बाय बाय करा. बाय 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 बुबू बाय बाय. काळू बाय बाय. हाय. चला त्यांचं खाणं बिस्किट जेवण द्यायच्या आधीचं. आणि हे बघा इकडे दिसते डाग. हा डॉग असा खायला अंगावर चढला बघा. डाग आणि डाग पण पकडत होता. म्हणून असं वाटतं की आपण कोण म्हणतात की ह्यांना असं भरवत का नाही, बिरवायचं नव्हतं. दातबीत लागले तसं इंजेक्शन दिलेलं आहे. तरी पण हे बघा, हे असं अंगावर चढलं बघा. डाग लागले बघा, डाग. त्याचे पायाचे डाग. हातात येते आरामात. बुबू खा. बुबू तो येईल खायला तुझं. चला गरम आहे. आता आपण ठेवलेलं आहे. आणि बघा वांगा आणि इकडे भाकरी. येस, डाळ. आणि ह्याच्यात काय आहे? भाजी तोंडल्याची. आमच्याकडे तोंडलीची भाजी पण एकदम टेम्पटिंग बनतं. वा वा वा, एकदम मस्त. आणि सोबतच स्टार्टर, व्हेजमध्ये स्टार्टर आंबे. आमरस पण आहे. येस. आणि हे पण आहे आपल्याकडे. मी काल बघितलं ते काय पुरीसोबत काय आम्रखंड. आम्रखंड पण आहे. होय, तू आणला काय? तुला आणलाय तो मी. होय काय? मी काल पाहिलं. बघा मम्मी, मी काय काय सरप्राईज देतो हिला, पण हिला माहिती नसतं. कधी आणला?
आणायला किती वेळ लागते आम्रखंड? हे उघड मी, हे उघड जरा. ती भाजी पिक्की पिक्की वाटली, पिक्की पिक्की नसते, ती लाल लाल असते बघा, मस्त आहे बघा. ढोल की मग बरोबर बरोबर ना? ही माझी पण फेवरेट, वन ऑफ द फेवरेट भाजी आहे. हा, ही मला मम्मी काजलच्या मम्मीकडनं आवडली होती. बरोबर ना? बरोबर बोललो ना? आणि हे सुद्धा, या दोन गोष्टी काजलच्या मम्मी बनवायची तेव्हा मला आवडायला लागलं ते. हे पण सोपं आहे, रव्यामध्येच करायचं. रव्यामध्ये फिश फ्राय कसं करतो तसं तसं सगळं पण आमच्याकडे आज रवा संपलेला आहे. हो, आपण हे कोटिंग केलं तांदळाचं पीठ. हां चला. आणि मम्मी एक गैरसमज होऊ शकतो, परवा जो आपण व्हिडिओ बनवला होता बघ की ते त्यांनी पैसे दिले नाही, मग त्याच व्हिडिओमध्ये अलिबागच्या व्हिडिओ गेस्टचा पण रिव्ह्यू होता ना, तर ते गेस्ट नाही आहेत, ते कोणते गेस्ट होते ते तिकडे आम्ही हजारवाले नवीन रूम सुरू केले आहेत ना, तिकडचे. मी तुम्हाला हे सांगतो, आमच्या ह्या 4 रूम मध्ये ना असे सोन्यासारखी माणसं येतात, काय बोलायला हरकत नाही ना, एकदम क्वालिटी माणसं. ओके, त्यांना असं घेऊन काय नव्हतं. हा, ते त्यांचा रिव्ह्यू तो, ते रिव्ह्यू, आणि तिकडचे ते असे हरकती करतात, पण त्यापैकी पण 100 मधून हे 2-3 जण असे आलेत, बाकी असे तिकडचे पण क्वालिटी माणसं आहेत, चांगली माणसं आहेत. हो, आम्ही आता या, आता खायला या, बघूनच आता व्हेज मध्ये टेम्पटिंग जेवण असं होऊ शकतो, फ्राय एक आयटम असा असेल तर.